नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत तिखट फुगणारी तांदळाची पापडी बनवण्याची रेसिपी। तर चला सुरू करूया। तांदळाच्या पापड्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो तांदूळ। हे तांदूळ आपण आता स्वच्छ धुवून घेणार आहोत। हे तांदूळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे। ते आता आपण या डब्यामध्ये 2 दिवस भिजत ठेवणार आहोत। तांदूळ भिजतील एवढे या डब्यात आपण पाणी टाकणार आहोत। आता हे धुतलेले तांदूळ आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत। पुढील 2 दिवस हे तांदूळ आपण भिजून ठेवणार आहोत। आता आपण त्यावर झाकण ठेवू। 2 दिवस झाले, आता हे तांदूळ आपले भिजलेले आहे। आता ते आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत। आता हे तांदूळ काढल्यानंतर आपल्याला हे घरातच सुकू द्यायचे आहे। हे उन्हात सुकवायचे नाही। उन्हात सुकवल्यामुळे पापड्या तुटतात, त्यामुळे आपण हे आता घरातच सुकवून घेऊ। आता हे सगळे तांदूळ आपण पाण्यातून काढलेले आहे। आता ते आपण घरात सुकायला टाकणार आहोत। तुम्ही पाहू शकता, हे तांदूळ आम्ही घरातच फॅन खाली सुकवलेले आहे। हे जास्त असल्यामुळे आम्ही गिरणीतून दळून आणणार आहोत। थोडे असल्यास तुम्ही घरी मिक्सरवर दळू शकता। आपल्याला तांदळाचे पापड तयार करण्यासाठी लागणार आहे तांदळाचं पीठ। हे आपण आता गिरणीतून दळून आणलेलं आहे। तेल, पापड खार, तीळ, खसखस आणि मीठ। आता हे आपण ज्या प्रमाणात तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच प्रमाणात आपण पाणी घेणार आहोत। प्रथम आपण आता गॅसवर एक पातेलं ठेवणार आहोत। त्या पातेल्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे। तेल टाकल्यानंतर जेवढं पीठ घेतलंय तेवढंच पाणी आपण पातेल्यात टाकणार आहोत। चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे। थोडी खसखस टाकणार आहोत। थोडा पापड खार टाकायचा आहे। पापड खार थोडाच टाकायचा आहे। जास्त टाकल्यास तांदळाचे पापड जळतात किंवा करपतात, त्यासाठी आपण ते थोडाच पापड खार टाकणार आहोत। थोडे तीळ टाकायचे आहे। आता या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण या पाण्यावर झाकण ठेवणार आहोत। तुम्ही पाहू शकता, आता या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। यामध्ये आपण आता हे पीठ टाकणार आहोत। हे आपण गिरणीमधून दळून आणलेलं तांदळाचं पीठ आहे। आता हे पीठ आपण या वेलण्याने हलवून घेणार आहोत। आपल्याला हे पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे। आपल्याला कोरडं वाटल्यास आपण त्यावर थोडं झाकण ठेवू शकता। झाकण ठेवल्यानंतर वाफ येते, तेच वाफेचं पाणी यात हे होतं। आता हे आपण लाटण्याचं काढून घेणार आहोत। आता हे पीठ आपण सारखं करून त्यावर 5 मिनिट वाफ येईपर्यंत झाकून ठेवणार आहोत। या पिठाला आता वाफ आलेली आहे। आता हे पीठ आपण परत एकदा हलवून घेणार आहोत। हे आता आपल्या तांदळाच्या पापड्या बनवण्यासाठी हे आपले पीठ तयार झालेले आहे। आता हे आपण परातीत काढून घेणार आहोत। आता आपण गॅस बंद करणार आहोत। हे पीठ आता आपण परातीत काढून घेणार आहे। हे पीठ आता आपण नरम करून घेणार आहोत। त्यासाठी आपण थोडं वाटीला तेल लावून हे पीठ आता आपण नरम करून घेऊ। आता हे पीठ आपलं चांगल्या प्रकारे मिक्स होईल आणि नरमही होईल। या पिठाचा आपण आता गोळा तयार करून घेऊ। गोळा तयार केल्यानंतर आपण याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेणार आहोत। या सगळ्या पिठाच्या आपण आता लाट्या तयार करून घेणार आहोत। ह्या गोळे आपले एकदम पेड्यासारखे दिसतात। त्याचा कलर बघा, तुम्ही बघू शकता किती काही छान झालेला आहे। आपण आता खिशी घेतलेल्या पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहे। आता आपण याचे पापड तयार करण्यासाठी एक पुरी यंत्राचा वापर करणार आहोत। त्या पुरी यंत्रावर आपल्याला प्लॅस्टिकचे 2 पेपर ठेवायचे आहे। एक पेपर खाली ठेवायचा आहे, त्याला थोडं तेल लावलेलं आहे। त्यावर आपण हा गोळा ठेवणार आहोत आणि वरती एक पेपर ठेवणार आहोत। तुम्ही पाहू शकता, आता आपण ठेवलेला पेपर हा काढून घेणार आहोत। काढून घेतल्यानंतर तुम्ही बघता की आपला हा तांदळाचा पापड तयार झालेला आहे। तो आता तुम्ही या कपड्यावर किंवा टोपल्यावर टाकू शकता।
आता तो आपण पेपर काढून घेणार आहोत. तुम्ही आता अशाच प्रकारे आपण सगळे पापड तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण ही तांदळाचे पापड किती छान झालेले आहेत. ही आता आपण उन्हात वाळवणार आहोत. यात मसालाही किती छान दिसतो. वाळल्यानंतर सगळं मसाला दिसेल यात. आपले 2 दिवस झाले. आपली ही तांदळाचे पापड आता पूर्णपणे वाळलेले आहे. आता ते आपण तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली ही पापडी आता किती फुगती ती. ह्या पापड्या घरातील सगळ्यांनाच आवडतात आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात. त्यामुळे आपण ही रेसिपी नक्कीच करू शकता. आपल्या या पापड्या आता पूर्णपणे तळून झालेल्या आहे. ही रेसिपी पाहून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. आम्हाला विश्वास आहे तिप्पट फुगणारी तांदळाच्या पापडीची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.